आला स्टेशन जवळ मला आता होईन गाडीची स्पीड कमी, मग होईन गाडीची स्पीड काही कमी होऊन राहिली, पण रिलेटिव्हली थोडीशी स्पीड कमी झाली. तर आता जर रावल्या कुदला नाही तर जेवढ्या 2 घंट्यापासून त्यांना आम्हाला ऐकवलं, वो तो हम उसको जिंदगी भर सुनाने वाले थे फिर. बात सही है. एवढं म्हणत नाही तर रावल्या कुदला की दरवाज्यात रावल्या प्लॅटफॉर्मवर झपेल. मी ट्रेन मध्ये पुढे चाललो, रावल्या प्लॅटफॉर्मवर घासत पुढे चालला. मला पाहून द्यायला कुठशीन नाही सांगावे. फ्रिक्शन. अब सोच, अगर फ्रिक्शन नहीं होता और प्लेटफॉर्म मलकापुर तक बंधा हुआ होता तो क्या रावला मलकापुर आता? बात तो सही है. से ये चीज कंक्लूड होती है कि जंप करने के बाद तुम्हारे पास वो वेलोसिटी होती है जो ट्रेन की है, और उसी वेलोसिटी से तुम आगे चले जाते हो. अरे